KMS न्यूज, आपलं कराड, आपला आवाज. मुख्यमंत्र्यांना पश्चिम महाराष्ट्राविषयी आकस असल्यानेच सरकारने पूरस्थितीकडे दुर्लक्ष केला असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. ते कराड इथं बोलत होते. तसेच ही घटना जर नागपूरमध्ये घडली असती तर मुख्यमंत्री भाषण देत फिरले असते का अशी घणाघाती टीका देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. मी पहिल्यांदा उल्लेख करू इच्छितो की काही दिवसांपूर्वी इथं जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंपदा खात्याचे मंत्री आले होते. त्यांनी पत्रपरिषद घेतली आणि कारण असताना काही खोटे आरोप आयक्यू माहितीच्या आधारावर जे आयक्यू माहिती राजकीय आकाशाने काही त्यांच्या कानातून घातले माझ्यावर काही गंभीर आरोप केले की कराडला एक संरक्षण भिंत बांधायची होती. ती संरक्षण भिंत माझ्या आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वादामुळे होऊ शकली नाही. आणि याचं वास्तव काय आहे ते त्यांना आता ते खात्याचे मंत्री आहेत. माझी किमान अपेक्षा होती कराडला येताना कराडच्या संबंधित काही त्यांच्या खात्याचे काही विषय असतील तर त्याची माहिती घ्यायला पाहिजे होती, फाईल बघायला पाहिजे होत्या. तर ते आता आजकाल या मंत्र्यांना काही आपल्या खात्याचा अभ्यास करून काही काम करायची काही सवय राहिलेली नाही. मी मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो की कराडच्या संरक्षण भिंतीचा जो प्रश्न आहे तो मुळातच काय प्रश्न आहे तर मी आपल्याला एक शासनाचा 13/7/2011 मी मुख्यमंत्री असताना ते जी आर सांगतो. त्या जी आरचे हेडिंग आहे की कृष्णा नदीच्या कृष्णा कोयना प्रीती संगमावरील सातारा जिल्ह्यातील कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधी स्थळाचे व अन्य धार्मिक स्थळांचे पुरापासून संरक्षण मिळण्यासाठी पूर संरक्षण योजनेस सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. हा जी आर आहे 13/7/11. तर मला या ठिकाणी सांगायचं की तुम्ही माझं पाटण कॉलेजचं घर ते कोयना नदीच्या काठाला आहे ते किती किलोमीटर संरक्षण स्थळापासून आहे. तर माझ्या घराच्या संरक्षणाचा काही प्रश्न आहे का किंवा कराड शहराच्या पुरापासून संरक्षणाचा काही प्रश्न आहे का. हा फक्त लिमिटेड प्रश्न समाधी स्थळाचा आणि तिथल्या देवळांच्या संरक्षणाकरताही पैसे दिले गेले होते. कारण संबंध कराडला भिंत बांधायची झाली तर त्याला किती शेकडो रुपये लागतील काय मला माहिती नाही. आता एक चांगली गोष्ट आहे की राज्यमंत्री महोदयांनी आणि पालकमंत्री महोदयांनी जोरात घोषणा केली की मी 25 तारखेला काम सुरू करतो. मी त्यांना आगाव धन्यवाद देतो कराडकरांच्या वतीने की तुम्ही लवकर काम करा. त्यावेळेला या कामाची किंमत 39 कोटी होती, 40 कोटी होती. आता 2011 नंतर आता त्याची किंमत काहीतरी 70-80 कोटी झाली असेल. तर ते पैसे द्या आणि त्यामध्ये कुठली नगरपालिका काही भोजन न ठेवता ते काम करून द्या. तुमचे आम्ही सगळे कराडकर धन्यवाद देतो. पण उगीच कारण नसताना माझ्या घराचा मध्ये संबंध आणून पाटण कॉलनीच्या घराला पूर आला कारण संरक्षण भिंत बांधली नाही त्यामुळे अजित पवार आणि माझ्या काही वाद झाला असं काय चालले हे काही खरं नाही. जो आम्ही दोघे जो काम बघायला आलो होतो जे मागच्या मंजुरीत झालं होतं त्यावेळेला चर्चा झाली की बा गॅबिन बंधाराची भिंत बांधली किंवा काँक्रीटची भिंत बांधायची ही चर्चा नुसती होती. पण काय काम झालं नाही त्यामध्ये 10% लोकवर्गणीची अट. म्हणून हा जो विषय आहे त्यांनी मुद्दाम माझ्यावर माहिती न घेता आरोप केलेला आहे. हे राजकारण कोण करते याची मुख्यमंत्र्यांनी माहिती. दुसरा विषय जे कोल्हापूरला अन्नधान्य पुरवठा करताना जेव्हा भाजपच्या काही नेत्यांचे मुख्यमंत्र्यांचे फोटो लावून सरकारी धान्याचं जो जे वाटप झालं ते अत्यंत घृणा आणणारी घटना. आज लोक इथं मृत्युमुखी पडतात आणि तुम्हाला राजकारण सुचत आहे. त्यामुळं मला वाटतं की ज्या व्यक्तीने ज्या राजकीय पुढाऱ्यांनी आपले फोटो लावायला अधिकाऱ्यांना सांगितलं त्या राजकीय पुढाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे अधिकाऱ्यांनी सरकारी मदतीच्या पोत्याच्यावर हे पोस्टर किंवा हे चिठ्ठे लावायला परवानगी दिली त्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. मुख्यमंत्री ताबडतोब चौकशी आदेशित करतील तुम्हाला खात्री. तिसरं जे मंत्री कोल्हापूरला पूर पर्यटनाकरता आले होते त्यांचे व्हिडिओ सगळे महाराष्ट्रात व्हायरल झालेले आहेत किंवा मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्या हेडक्वार्टरला न थांबता पुण्याला राजकीय बैठका घेत होते हा ही अक्षम्य चूक आहे. त्याकरता मुख्यमंत्र्यांनी अशा
बेजबाबदार अकार्यक्षम मंत्र्याला ताबडतोब निलंबित केलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. कारण आमचा आता समज झालेला आहे की हा मुख्यमंत्र्यांचा पश्चिम महाराष्ट्रावरचा आक्रसच आहे. ही दुर्घटना जर विदर्भात किंवा नागपूरला घडली असते तर इतक्या गलथानपणे मंत्री वागले असते का? चार चार पाच पाच दिवस झाले कुणी फिरकलं नाही आणि खात्याचे मंत्री येऊ शकत नाही. मला आज आठवण येते स्वर्गीय पतंगरावजी कदम यांची, जे मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री होते, स्वतः चिखलात पाळण्यात उभे राहून त्यांनी कशी मदत केली सांगितलं मला माहिती. आणि आज या मंत्र्यांची जी वागणूक आहे त्याची कुठेतरी गंभीरपणे मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि महाराष्ट्राची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. आज बोटींचा वापर हा फक्त लोकांच्या सोडवणीकरता केला पाहिजे. आपण काही काल सतीश पाटलांचा व्हिडिओ बघितला, स्वतः बोटीत बसून ते लोकांना पुन्हा एका उतरा खाली उतरा खाली उतरा म्हणून बहुमजली इमारती माणसं काढत होते. त्या बोटी फक्त रेस्क्यू करता वापरल्या गेल्या पाहिजेत किंवा अन्नधान्य पूर्ण करता. तिथे मंत्री आता सेल्फी काढण्याकरता वापरत असेल तर मुख्यमंत्र्यांची नोंद घेतली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी तर त्यांचं समर्थन केलं की ते सोडायला गेलेल्या माणसांना हाय करत होते. ठीक आहे, आता त्यांना महाराष्ट्राची जनता त्यांना उत्तर देईल काय करायचं. पण कुठेतरी धीर देणं, कुठेतरी या मदत आसरा देणं हे न करता तुम्ही जर सेल्फी काढत फिरला तर तुम्ही जगपेवर बीट सोडताय आणि त्यामुळे किती प्रक्षुब्ध प्रतिक्रिया टी व्हीवर यायला गेल्या आपण पाहतोय. मला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी जे राजकारण करू नये म्हटलेलं आहे त्याचं सर्वांनी पालन केलं, मंत्र्यांनी केलं पाहिजे. कुठं आपली जाहिरात करण्याकरता मदत पाकिटावर फोटो लावणं वगैरे जर कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी कारवाई केली त्यांनी केली नाही तर मग तुमचं पोकळ बोलणार आहे कुठे जमतर विश्वास ठेवणार. KMS News, आपलं कराड आपला आवाज.